नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत म्हणी व त्यांचा अर्थ। गाढवांचा गोंधळ लाखांचा सुपंख। अर्थ, मूर्ख लोक एकत्र आल्यास मूर्खपणाचीच कृत्य करणार। गोगलगायन पोटात पाय। अर्थ, एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे। घरोघरी मातीच्या चुली। अर्थ, सर्वस्व सारखीच परिस्थिती। घर फिरले म्हणजे घराचे वासही फिरतात। अर्थ, प्रतिकूल परिस्थितीत सारेच उलट वागू लागतात। घरचे झाले थोडे, व्यायाने धाडले घोडे। अर्थ, स्वतःच्या कामाचा व्याप असताना दुसऱ्याने आपलेही काम लादले। 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे। अर्थ, प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची आयुष्यात संधी मिळतेच। चोराच्या मनात चांदणे। अर्थ, वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती असते। चोराच्या उलट्या बोंबा। अर्थ, स्वतःच गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे। चोर सोडून संन्यासाला सुळी देणे। अर्थ, खऱ्या अपराधाला सोडून निरपराधी माणसाला शिक्षा देणे। चोराच्या हाती लंगोटी। अर्थ, लबाड कंजूसाकडून थोडे मिळाले तरी भाग्याचे। जाळ्यात राहून माशाशी वैर। अर्थ, सहवासात राहायच्या व्यक्तीशी वैर करू नये। जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही। अर्थ, मूळचा स्वभाव आयुष्यात कधीच बदलत नाही। ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबी। अर्थ, एकमेकांची वर्णे ठाऊक असणाऱ्या माणसांची गाठ पडणे। ज्याच्या हाती ससा तो पारधी। अर्थ, ज्याला यश आले तो कर्तबगार। ज्याचे करावे बरे तो म्हणतो आपलेच खरे। अर्थ, एखाद्याचे भले करायला जावं तर तो त्या गोष्टीस एकेखोरपणे विरोध करतो। ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी। अर्थ, उपकारकर्त्याने उपकार स्मरून त्याची बाजू घेणे। झाकली मोठ 1.25 लाखाची। अर्थ, मौन पाळून अब्रू राखणे। टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही। अर्थ, कष्ट सोसल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होत नाही। डोळ्यात केर आणि कानात फुंकर। अर्थ, रोग एका जागी पण इलाज दुसरीकडे करणे। तळे राखी तो पाणी टाकी। अर्थ, स्वाधीन केलेल्या गोष्टीचा तो थोडा तरी फायदा घेतोच। तेरड्याचा रंग 3 दिवस। अर्थ, एखाद्या गोष्टीचे नाविन्य अल्पकाळ टिकते। तेल गेले तूप गेले हाती धुपाटणे आले। अर्थ, फायद्याच्या दोन्ही गोष्टी मूर्खपणामुळे हातच्या जाऊन शिल्लक गोष्टी येणे। थेंबे थेंबे तळे साचे। अर्थ, थोड्या थोड्या बचतीचा कालांतराने मोठा संचय होतो। दाम करी काम। अर्थ, पैशाने सर्व कामे साध्य होतात। दिव्याखाली अंधार। अर्थ, मोठ्या माणसात देखील दोष असतात। दुरून डोंगर साजरे। अर्थ, दुरून चांगला दिसणाऱ्या गोष्टीचे खरे स्वरूप जवळून समजते। दुष्काळात 13वा महिना। अर्थ, अगोदरच्या संकटात आणखीन भर पडणे। दुभत्या गायच्या लाथा गोड। अर्थ, ज्याच्यापासून लाभ होता त्यांचा त्रासही माणूस सहन करतो। देश तसा वेळ। अर्थ, परिस्थितीनुसार वागणे। देवतारी त्याला कोण मारे। अर्थ, देव पाठीराखा असलेल्याचे कोणीही नुकसान करू शकत नाही। दोन्ही घरचा पाहुणा उपाशी। अर्थ, दोन्ही गोष्टींवर अवलंबून असणाऱ्याला कोणतीच गोष्ट मिळत नाही। दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ। अर्थ, दोघांच्या वादात तिसऱ्या व्यक्तीचा फायदा होतो।
देखल्या देवा दंडवत. अर्थ एखादी व्यक्ती सहजगत्या भेटली म्हणून केवळ तिची विचारपूस करणे. दैव देते आणि कर्म नेते. अर्थ सुदैवाने लाभलेली वस्तू नियतीने गमावून बसणे. दृष्टीआड सृष्टी. अर्थ आपल्या मागे जे काय चालते त्याकडे दुर्लक्ष करणे. न करत्याचा वार शनिवार. अर्थ न करायचे काम सबबी सांगून टाळणे. नव्याचे 9 दिवस. अर्थ नवीन गोष्टीचे काही दिवस कौतुक होते. नकटीच्या लग्नात 1700 विघ्न. अर्थ दोषयुक्त कामात अनेक अडचणी येतात. नाचता येईना अंगण वाकडे. अर्थ उणिवा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. नावडतीचे मीठ आणणे. अर्थ नावडत्या व्यक्तीने केलेली चांगली गोष्टही वाईट वाटते. नाव मोठे लक्षण खोटे. अर्थ भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी उलटी. नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा. अर्थ नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे. नाक दाबले की तोंड उघडते. अर्थ अडवणूक करून काम साधणे. नाकापेक्षा मोती जड. अर्थ मालकापेक्षा नोकर शिरजोर किंवा कुवतीपेक्षा अवघड कामगिरी स्वीकारणे. नवी विटी नवे राज्य. अर्थ सगळीच परिस्थिती नवीन असणे. पदरी पडले पवित्र झाले. अर्थ स्वीकारलेल्या बाबीला नावे न ठेवता समाधान मानणे. पळसाला पाणी 3. अर्थ कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. 5 मुखी परमेश्वर. अर्थ पुष्कळ लोक बोलतात ते खरे मानावे. ती हळद आणि हो गोरी. अर्थ एखाद्या कृत्याचा त्वरित लाभ मिळावा असे अपेक्षा करणे. पालथ्या घागरीवर पाणी. अर्थ केलेला उद्देश वाया जाणे. पुढचा ठेस मागचा शहाणा. अर्थ दुसऱ्याच्या अनुभवातून आपण धडा घेणे. धन्यवाद.